दोडामार्गात नवीन फ्लॅटचं ओपनिंग करण्यासाठी मुंबईहून गावी आलेल्या आजी नातवंडांना घेऊन नदीवर आंघोळीसाठी जाण्याचा मोह एका नातवाच्या जीवावर बेतला। कुडाचे वानुशी इथं आंघोळीसाठी तिलारी नदीपात्रात उतरलेल्या दोघा नातवांपैकी वेदांत सचिन सांगेलकर वय 13 वर्ष राहणार मुंबई दादर याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय। ही दुर्दैवी घटना मंगळवारी घडली। स्थानिक ग्रामस्थांनी त्याला बाहेर काढून साटेली भडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं खरं, मात्र त्यापूर्वीच त्याची प्राणज्योत मालवल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जगदीश पाटील यांनी जाहीर केलंय। मूळ सोनावल येथील कल्पना रवींद्र पाडलोसकर या आपल्या मुलीचा मुलगा ऋत्व दक्षत पाटील, वृष पाटील आणि भावाचा नातू वेदांत सांगेलकर यांना घेऊन दोडामार्ग इथं नव्यानं खरेदी केलेल्या फ्लॅटमध्ये पूजा करण्यासाठी मुंबई इथून आल्या होत्या। काही दिवसांनी पूजा करण्याचा बेत होता, त्यामुळे अन्य नातेवाईक मंडळी पुढील 2 दिवसात येणार होती। मंगळवारी नातवांनी आजीकडे नदीवर आंघोळीला जाण्याचा हट्ट धरला। आजीलाही आंघोळीचा मोह झाला, त्यासाठी त्यांनी कुडाचे वानुसे येथील तिलारी नदीपात्राचं ठिकाण निवडलं। सायंकाळी 4च्या दरम्यान ते चौघेही घटनास्थळी दाखल झाले। यावेळी इतरही काही लोक त्या ठिकाणी आंघोळ करत होते। सर्वप्रथम मोठा नातू वृष आणि वेदांत पाण्यात उतरले, आंघोळीचा आनंद घेऊ लागले। या दरम्यान वृष काठावर उभ्या असलेली आजी कल्पना आणि भाऊ ऋत्व याला आणण्यासाठी काठावर गेला। या दरम्यान खोल पाण्यात जाण्याचा मोह वेदांतला झाला। आजी कल्पनानं पुढे न जाण्यासाठी वेदांतला आवाज दिला, मात्र वेदांतला पोहण्याचा मोह आवरता आला नाही। खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं तो त्यात बुडाला। वाचवण्यासाठी आरडाओरड करताच स्थानिकांनी त्याला बाहेर काढलं आणि लागलीच साटेली भडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं, मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जगदीश पाटील यांनी जाहीर केलं। घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे आपल्या टीमसह रुग्णालयात दाखल झाले। घटनेचा पंचनामा करण्याचं काम सुरू होतं। उत्तरीय तपासणी केल्यावर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे। ज्या ठिकाणी वेदांचा बुडून मृत्यू झालाय त्या ठिकाणी याहीपूर्वी अशीच दुर्घटना 2 वर्षांपूर्वी घडली होती। याच ठिकाणी आंघोळ करताना पाण्यात बुडून मामा भाचीचा मृत्यू झाला। वेदांच्या मृत्यूनं 2 वर्षांपूर्वीच्या घटनेची पुनरावृत्ती झाली आणि आठवणी ताज्या झाल्या।